कैलास पर्वत. हे सांब सदाशिव महादेव, हरिहरेश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, हे पार्वती पते शंभू महादेवा, या सिंधुरासुराचे आपला साष्टांग दंडवत. दैत्यराज, प्रथम या कैलास पर्वतावर तुझे स्वागत आहे. भोलेनाथ, हा ब्रह्मपुत्र सिंधुरासुर आपल्या समोर आहे, विनंती घेऊन आला आहे. कृपया आपण तिचा स्वीकार करावा. दैत्यराज, तुझी इच्छा व्यक्त करावी. भोलेनाथ, आपला हा वैभवशाली कैलास पर्वत, या कैलास पर्वताची गणना समग्र ब्रह्मांडामध्ये केली जाते. महादेव, आपला हा कैलास पर्वत माझा व्हावा. आपण भक्त कल्याणासाठी मंदार पर्वतावर प्रस्थान करावं, एवढीच माझी इच्छा. दैत्यराज, कैलास पर्वत मिळवणे एवढी साधी आणि सोपी गोष्ट नव्हे. तू बलाढ्य आहेस यात तिळमात्र शंका नाही. महादेव, बलाढ्य तर सिंधुरासुर आहे, म्हणूनच स्वबळावर अमरावतीचा वैकुंठावर दानवरूपी संत प्रस्थापित केले. मनसुभ एकच कैलास पर्वतावर देखील दानवरूपी ध्वज फडकवणार. दैत्यराज, ज्या ईश्वराची भक्ती केली त्याच परमात्म्यानं तुला अजिंक्यचे वरदान दिले आणि त्या वरप्राप्तीचा तू दुरुपयोग करत आहेस याची जाणीव असेलच तुला. महादेव, या सिंधुरासुराच्या क्रोधास आमंत्रित करू नका. दैत्यराज, अजूनही वेळ गेली नाही. दैत्यकुळामध्ये जाऊन सुख आणि समाधानाने राज्य करावे ही तुला विनंती आहे. हा विश्वविधाता भोलेनाथ अभयदान द्यायला तयार आहे. महादेव, मग एक तर तुमचा कैलास पर्वत सोडा, अन्यथा या महापराक्रमी सिंधुरासुराच्या पराक्रमाला बळी पडा.